हे ऐक, हे मस्त आहे. काही लोक म्हणतात की पार्कर मेल स्पायडर सारखंच फिमेलना पण हिप्नोटाइज करू शकतो. बस कर यार. ओके स्पायडर लॉर्ड. एमजे आपण दिवसभर वरती नाही राहू शकत आणि खाली तर वेडेपणाच आहे. तर ऐकलत मित्रांनो, पीटर पार्कर स्पायडरमॅन आहे. तुम्ही ऐकत का नाही, मी मिस्टेरियोला नाही मारलं, त्याला ड्रोन्सनी मारलंय. ते ड्रोन्स जे तुझे होते. जे काही झालं त्याने तू जराही खुश नाहीस का बर? सगळ्यांना खरं काय ते समजलं, मग आता ना खोटं बोलायची गरज आहे ना काही लपवायची. हे बघ, मला तुझ्यापासून तरी लपवायचं नव्हतं, पण जगाला कसं सांगू मी स्पायडरमॅन आहे. आता तर सगळ्यांनाच समजलंय, मला माझी पर्वा नाहीये, पण माझ्या माणसांना याचा त्रास होतोय. मी फक्त हाच विचार करत असतो की याला ठीक कसं करू. खास कारण? सॉरी मी तुम्हाला डिस्टर्ब केलं सर. ओ प्लीज, आपण एकत्र बोलून अर्ध्या जगाला वाचवलंय, आता सर बोलून मला लाजू नकोस. ओके स्टीव्हन, ऐकायला विचित्रच वाटलं पण चालेल. जेव्हा मिस्टेरियोने माझी ओळख जगासमोर आणली तेव्हा माझं आयुष्य दुरुस्त झालं. तुम्ही असं काही करू शकता का की हे कधी झालंच नसेल? त्या मंत्रांचा वापर करू नको स्ट्रेंज, हे खूप धोकादायक आहे. ठीक आहे, नाही वाजणार. हे पूर्ण जग लवकरच विसरून जाईल की पीटर पार्कर स्पायडरमॅन आहे. काय पूर्ण जग? काही लोकांना सोडू नाही शकत हा मंत्र असा नाही करू शकत. म्हणजे एमजेने माझे जे आहे ते सगळं विसरेल? मंत्राशी छेडछाड करणं बंद कर. प्लीज नेडला तरी सोडा, तो माझा बेस्ट फ्रेंड आहे. प्लीज आंट मे तरी. तुझा तोंड बंद कर. सगळे विसरले काय? आपण काळाशी छेडछाड केली. मल्टिवर्स एक असा कॉन्सेप्ट आहे ज्याच्याबद्दल आपल्याला जास्त माहिती नाही. तुझी अडचण, तुझी दोन वेगळे आयुष्य जगण्यात आहेत, पण असकल्याने धोका अजून वाढेल. काहीही मागण्याअगोदर विचार केला पाहिजे पार्कर. हॅलो पीटर.